हाय फ्रेंड्स, प्रीतीस रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण भोपळ्याचे पराठे बघणार आहोत आणि पीठ न मळता कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे बघा मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 2.5 वाट्या गव्हाचे पीठ टाकून घेते। आता इथे मी 3 चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहे। तर इथे बघा मी 3 चमचे बेसन पीठ टाकून घेतले। आता याच्यामध्ये आपण किसलेला भोपळा टाकून घेऊयात। इथे मी अर्धा भोपळा किसलेला आहे। 1 चमचा लसणाची पेस्ट टाकून घेऊया। इथे मी जाडसरच कुटून घेतलेला आहे लसूण, तो टाकून घेतला। लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका, कमी जास्त। अर्धा चमचा हळद आणि धने पावडर घेतलेली आहे मी 1 छोटा चमचा, तो पण आपण टाकून घेतला। 1 चमचा इतकी मी जिरे पावडर टाकून घेतली। जिरे पावडर ऐवजी तुम्ही जिरे पण टाकलं तरी पण चालते। आणि ओवा टाकून घेतला आहे थोडासा। आणि इथे 1 ते 2 चमचे इतके मी तीळ टाकून घेतलेत। आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ। तर इथे मी टाकून घेतले आणि आता आपल्याला छान पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे। तर इथे बघा थोडं पाणी टाकून आपल्याला त्याचं बॅटर तयार करून घेऊ। इथे बघा मी अशा प्रकारे त्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे। आता इथे बारीक चिरलेला कोथिंबीर पण आपण टाकून घेऊया। तर बघा इथे मी टाकून घेतला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा। इथे बघा मी गरम करायला ठेवलेला आहे तवा आणि त्याच्यावरती आपण थोडंसं तेल टाकून पसरवून घेऊया। तर इथे मी पसरवून घेतलं आहे आणि त्याच्यावरती आता बॅटर टाकून पण आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे। तर इथे मी पसरवून घेतलं आहे। आता इथे चमच्याने आपण सर्व बाजूने तेल टाकून घेऊ। तर इथे बघा मी टाकून घेतलं आहे। आता इथे खालच्या साईडने पण झालेलं आहे आणि आता आपण पलटवून घेऊयात पराठा। तर इथे बघा किती इझी निघतोय पराठा। तर खालच्या साईडने पण छान असं आपण त्याला भाजून घेऊया। तुम्हाला जर तेलाऐवजी बटर किंवा तूप लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता। तर इथे बघा आपण छान असा आता हा भाजून घेणार आहे पराठा। आता इथे बघा आपला पराठा रेडी झालेला आहे। आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे दुसरे पण पराठे करून घेते। इथे बघा आपले पराठे किती छान असे तयार झालेले आहे आणि खूप छान लागतात खायला, हेल्दी आहे। आणि तुम्ही दहीसोबत, लोणच्यासोबत, बटर लोणीसोबत पण खाऊ शकता असे आहेत। तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।